हॅलो नमस्कार, मी स्नेहल फ्री लिव्हिंग आर्टमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते। आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो मस्त सगळ्यांच्या आवडीचा म्हणजे कॅन्डल होल्डर्स बनवून दाखवणार आहे। कारण लास्ट व्हिडिओ जो मी कॅन्डल होल्डर्सचा टाकला होता तो खूप सगळ्यांना आवडला, खूप छान कमेंट्स आल्या। जर तुम्ही पाहायचा विसरला असेल, तुमच्याकडून राहून गेला असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की तुम्ही चेक करा। कारण त्यामध्ये अगदी झटपट होणारे 10 कॅन्डल होल्डर्स मी तुम्हाला दाखवलेले आहेत, तर नक्की हे चेक करा। आणि आज सुद्धा मी मस्त असे 3 कॅन्डल होल्डर्स तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, पण छान सुंदर आहेत, मला खूप आवडलेले आहेत, तर तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील। आणि त्यासाठी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल। व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, कमेंट करून मला नक्की सांगा की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला। या 3 कॅन्डल होल्डर्स मधलं तुम्हाला पर्सनल कोणतं आवडलं हे नक्की मला कमेंट करून सांगा। आणि जर कुणी आज पहिल्यांदा माझा चॅनल बघत असाल किंवा चॅनल बघून ही चॅनल सबस्क्राईब करायचं विसरला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारचं बेलचं बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका। काही वेळ न घालवता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया। आपलं पहिलं कॅन्डल होल्डर आहे ते 3 लेयरचं मी बनवणार आहे। तर त्यासाठी पहिला लेयर आहे, त्यासाठी मी इथे जो आपण अर्धा किलोचा केक आणतो त्याच्या खालचं जो बोर्ड असतो तो मी घेतलेला आहे। 2 मी छोटे छोट्या मटक्या ज्या आपल्या संक्रांतीसाठी आपण वापरतो त्या 2 मटकी छोट्या छोट्या त्या कलर करून घेतलेल्या आहेत। आणि ज्या माझ्याकडे छोट्या छोट्या पंत्या आहेत त्या सुद्धा मी कलर करून घेतल्यात। तर हे सगळं कलरिंगचं काम मी पहिल्यांदा करून घेतलेलं आहे। त्यानंतर त्या सुकल्यानंतर त्यावरती जे डेकोरेट करायचं आहे, लेस असतील किंवा काही पेंटिंग्स असतील तर ते मी करून घेणार आहे। आणि ही जी पंती आहे अगदी सिंपल प्लेन पंती आहे। तुमच्याकडे जर संक्रांती बरोबर जर अशा पद्धतीची एक पंती मिळत असेल तर ती तुम्ही वापरू शकता। तर ही मी सिंपल गोल्डन कलर देऊन घेतला आहे आणि त्याला लेस लावून घेतली। अगदी सिंपल मी डिझाईन्स त्याच्यावरती ड्रॉ करून घेतल्यात, सिंपल छान लेस लावून घेतल्यात। आता हे सगळं जे पेंट केलेलं होतं ते आपलं सगळं सुकलेलं आहे, तर त्यावरती आपण लेसने छान डेकोरेट करून घेऊया। तुमच्याकडे ज्या असतील त्या तुम्ही लेस वापरू शकता आणि छान छान डेकोरेट करू शकता। फक्त मी इथे आयडिया देते। मी दुसऱ्या लेअरसाठी एक सीडी कलर करून घेतली आहे, त्याचा मी व्हिडिओ शूट केला नाही कारण सिंपल आहे म्हणून। या माझ्या कलर्सच्या रिकाम्या बॉटल्स आहेत, त्याला मी अशा पद्धतीने लेस लावून छान डेकोरेट करून घेणार आहे। ज्या आपल्या रिकाम्या झालेल्या बॉटल्स असतात त्या आपण टाकूनच देतो, त्याऐवजी अशा मस्त अशा डेकोरेट करून तुम्ही वापरू शकता। हे जे छोटे छोटे संक्रांती आहेत म्हणजे छोटीशी मटकी, तर त्याला मी कलर करून छान लेस लावून डेकोरेट करून घेतलेला आहे। त्यावरती हे पहिला लेयर मी लावून घेतला आणि त्यावरती छान अशा डेकोरेट केलेल्या छोट्या छोट्या पंत्या मी लावून घेते। सेम याच पद्धतीने दुसरा लेयर बनवलेला आहे, तो सीडी वापरली आहे। तुम्ही या सगळ्या लेयर्सच्या ऐवजी मी जिथे बोर्ड वापरलेला आहे, सीडी वापरली आहे, त्याऐवजी तुम्ही कार्डबोर्ड सुद्धा वापरू शकता। तुम्हाला किती रुंद पाहिजे तेवढा कार्डबोर्ड तुम्ही कट करून घेऊ शकता। सेम वरच्या लेअरवरती सुद्धा मी छान डेकोरेट केलेल्या पंत्या लावून घेतल्यात। आता सेकंड लेअर करताना मी एक छोटी संक्रांत आणि त्यावरती रिकामी पेंटची बॉटल ती चिकटवून घेते, यामुळे एक छान स्पेस होईल मध्ये आणि पंत्या सुंदर दिसतील। आता यावरती थर्ड लेयर देताना मी 2 बॉटल्स चिकटवल्यात, त्याला छान डेकोरेट करून घेतल्यात लेस लावून आणि वरती सिंपल अशी छोटीशी पंती लावून घेतली। आता याचं फायनल लुक बघा आणि तुम्ही कसं वाटतंय हे स्टँड हे मला नक्की कमेंट करून सांगा, कारण मला पर्सनली खूप आवडलं होतं हे। आणि फोटोमध्ये बघितल्यानंतर असं वाटलं की आपण सुद्धा काहीतरी छान करू शकतो आणि आपलं घर डेकोरेट करू शकतो, तर नक्की मला कमेंट करून सांगा। आता दुसरं आहे म्हणजे कॅन्डल होल्डर, त्यासाठी मी सेम अशाच प्लेन पंत्या आहेत त्या वापरलेल्या आहेत। 2 पंत्या आहेत तर त्या मी अशा पद्धतीने वॉल पुट्टीने मी चिकटवून घेते, मध्ये वॉल पुट्टी लावते, यामुळे व्यवस्थित पॅक चिकटल्या जातात
तुम्ही याऐवजी फेविबॉन्डसुद्धा वापरू शकता किंवा ग्लूगननेसुद्धा चिकटवू शकता. पण तुम्हाला जर छान व्यवस्थित पॅक चिकटवायला पाहिजे असेल तर वॉलपुट्टी नक्की यूज करा. आता याच वॉलपुट्टी क्लेने मी छान अशा छोट्या छोट्या पाकळ्या याला करून घेते. जर वॉलपुट्टी क्ले तुम्हाला कसा करायचा हे माहीत नसेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. मी नक्की त्याच्यावरती व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. अशा छोट्या छोट्या मी इथे पाकळ्या करून घेतल्यात. आता साईडला मी थोड्याशा मोठ्या आकाराच्या पाकळ्या करून घेते. ह्या अगदी सोप्या सोप्या डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करते कारण सगळ्यांना याव्यात. आणि वॉलपुट्टी तुम्ही जर 25 रुपयाचं पॅकेट आणलं तर तुमच्या अशा खूप साऱ्या कॅन्डल होल्डर्स तुम्ही तयार करू शकता, अगदी सिंपल. तर त्यामुळे तुम्हाला काही खर्चसुद्धा नाही आहे आणि खूपच अट्रॅक्टिव्ह अशा कॅन्डल होल्डर्स तुम्ही तुमच्या घरामध्ये बनवू शकता. जर तुमच्याकडे अशा सिंपल पणत्या नसतील तर तुम्ही तुमच्या घरामधल्या ज्या छोटे छोटे डबे असतील किंवा छोटे छोट्या डब्यांचे टोपण असतील, झाकण असतील तर ते सुद्धा वापरू शकता किंवा रिकाम्या बॉटल्स असतील ते कट करून तुम्ही वापरू शकता. तर एकदम सिंपल आणि झटपट होणारी डिझाईन मी तुम्हाला दाखवलेली आहे. आता त्यातलाच जो क्ले उरलेला आहे त्यापासून मी तिसरं कॅन्डल होल्डर दाखवते कारण ते सुकेपर्यंत मी हे कॅन्डल होल्डरसुद्धा डेकोरेट करून ठेवते. कारण आपला जो वॉलपुट्टी क्ले आहे तो जास्त वेळ चांगला राहत नाही, तो कडक होऊन जातो. थर्डवालं जे आपलं कॅन्डल होल्डर आहे त्यासाठी मी जी खेळण्यातली प्लेट असते, जी लहान मुलींचं जी खेळणी असतात तर त्यातली ही प्लेट मी वापरली आहे. तुम्ही याऐवजी तुमच्याकडे जर प्लास्टिकच्या एखाद्या छोट्या डब्याचं टोपण असेल तर ते वापरू शकता किंवा काहीच नसेल तर तुम्ही कार्डबोर्डवरती सुद्धा सेम डिझाईन तुम्ही करू शकता. आणि अगदी सोप्यात सोपी जेणेकरून सगळ्यांना करता यावी अशा सोप्या डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर केल्यात. जेव्हा तुम्ही वॉलपुट्टीपासून काम करता तेव्हा थोडासा पाण्यामध्ये हात बुडवून तुम्ही त्यानुसार तुम्हाला पाहिजे तो आकार देऊ शकता आणि छान सुंदर दिसतात ह्या कॅन्डल होल्डर्स. तर पूर्ण सुकल्यानंतर तुम्ही पॉलिश पेपरने छान स्क्रब करून घ्या म्हणजे त्याला छान एक आकार येईल. आणि त्यानंतर आपल्या आवडीचं कलरिंग पार्ट. तर तुम्हाला जे पाहिजे ते तुमच्या आवडीनुसार कलर्स देऊ शकता. नेहमी सांगते मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर्स द्या. मी माझ्या आवडीनुसार कलर्स देते. खूप सुंदर कॅन्डल होल्डर्स तुम्ही विकतसुद्धा घेऊ शकता पण त्यासाठी खूप मोठे चार्जेस तुम्हाला लागतात. तर त्याऐवजी तुम्ही तुमच्या हाताने तुमच्या घरामध्ये सजवण्यासाठी असे छान वेगवेगळे कॅन्डल होल्डर्स तुम्ही बनवलेत तर नक्कीच तुमच्या घरातल्यांना सुद्धा त्या नक्की आवडतील. आणि तुम्हाला एक छान फील होईल की तुम्ही या दिवाळीमध्ये स्वतःच्या हाताने काहीतरी छान तयार केलेलं आहे आणि ते घरात तुम्ही डेकोरेट केलेलं आहे. तर हे नक्की ट्राय करून बघा आणि या दोन्ही कॅन्डल होल्डर्सचे फायनल लुक बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा या सगळ्या कॅन्डल होल्डर्समध्ये तुम्हाला कोणतं आवडलं.